पैसे वाटप कुठे होत आहेत कुठे नाही होत आहेत तर त्या संदर्भातल्या काही टॉप नाईन बातम्या आपण बघूया. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांच्या समर्थकाकडून पैसे वाटल्याचा आरोप आहे. मोहिते नावाच्या व्यक्तीनं पैसे वाटले असं भाजपचा आरोप आहे. पोलिसांकडून तपास सुरू झालाय. भाजपचं राजकारण पुढे गेलंय. धमक्या देऊन अशा गोष्टी करवून घेतात. फेसबुक लाईव्हमध्ये रोहित पवारांचे भाजपावर आरोप. बारामतीचे शरद पवार गडाचे उमेदवार योगेंद्र पवार यांच्यावर पैसे वाटपाचा आरोप आहे. तक्रारीनंतर निवडणूक आयोगाकडून श्रीनिवास पवारांच्या शरीर मोटर्समध्ये तपासणी. काही आढळलं नसल्याची निवडणूक अधिकाऱ्यांची माहिती. संभाजीनगरमध्ये बोटाला शाई लावून पैसे वाटप केल्याचा आरोप आहे. अंबादास दानवेंकडून फेसबुक पोस्ट करत आरोप. शिरसाड यांच्या सांगण्यावरून 2 कोटी रुपये पोलिसांनी सोडले. दानवेंचा आरोप. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांना रुग्णालयातून डिस्चार्ज. हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही अनिल देशमुखांचा इशारा. तर हल्ल्याप्रकरणी 4 अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल झाला. शरद पवारांनी फोन करून अनिल देशमुखांची विचारपूस केली. काळजी घेण्याचा सल्ला दिला. अनिल देशमुखांवर दगड मागून फेकला तर मग डोक्याच्या मागे का नाही लागला. फडणवीसांचा सवाल आहे. तर देशमुखांवरील हल्ला म्हणजे सलील जावेदची स्टोरी असल्याची फडणवीसांची टीका. जतमध्ये नंबर प्लेट नसलेली गाडी पकडल्यानंतर भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी पैसे वाटल्याचा अपक्ष उमेदवार दमनगौडा रवी पाटलांचा आरोप आहे. तर दमनगौडा रवी पाटील हे मनोरुग्ण असून त्यांना 23 तारखेला मनोरुग्णालयामध्ये भरती करणार. पैसे वाटल्याच्या आरोपांवर गोपीचंद पडळकरांचं उत्तर. रमेश कदमांच्या अपहरणाची सुपारी दिल्याची ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. रमेश कदम शरद पवार गडाचे मोहळचे माजी आमदार आहेत. पैसे देऊन माझी हत्या करण्याचं स्कट आहे. पोलीस सुरक्षा द्या अन्यथा माझा बाबा सिद्दीकी व्हायला वेळ लागणार नाही. धमक्यांबाबत रमेश कदमांचं वक्तव्य. तपास करण्याची गृह खात्याकडे मागणी.